नमस्कार मंडळी. पावसाळ्यात ना आपल्याला भरपूर भूक लागते. लहान मुलं असो किंवा मोठी माणसं असो. भूक लागल्यावर आपल्याला काही ना काही पाहिजे आणि घरात काही असे पदार्थ करून ठेवले ना, की अजून छान कधीही वाटलं तर कधीही खाऊ शकतो आपण ते पदार्थ. तर जो आजचा पदार्थ मी तुम्हाला दाखवलाय तो 2-3 दिवस आरामशीर टिकतो. च्या डब्यासाठी पण तुम्ही देऊ शकता. चला हा पदार्थ बघूया. तर त्यासाठी मी एक बाउल घेतलाय. तर त्यामध्ये 1 वाटी मी गूळ घेतलाय. 1 वाटी पूर्ण भरलेला नाहीये, थोडंसं कमी आहे. तर त्यामध्ये मी 1.5 वाटी पाणी घालणार आहे आणि हे गूळ आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. तर ह्या पाण्यामध्ये सगळं मिक्स झाला पाहिजे गूळ. तर हे गूळ मी आता साईडला ठेवून देते, तोपर्यंत हे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण दुसरा एक बाउल घेऊया. त्यामध्ये मी घेणार आहे 1 वाटी पूर्ण भरून रवा घेतलेला आहे. त्यामध्ये पाव वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि पाव वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पिठाचे प्रमाण तुम्हाला सांगितले. ह्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं. कुठलाही गोडाचा पदार्थ असला तरी थोडंसं मीठ घालायचं आपण. वेलची पावडर घालायची आहे, पाव चमचाभर घातलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओलं खोबरं. तर किसलेला ओलं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटीभर. खोबरं जर जाडसर असेल तर मिक्सरला थोडं भरडून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये ना आपल्याला 4 चमचे तूप घालायचं आहे. तर हे वितळवलेलं तूप आहे. त्यामुळे मी तुम्हाला अंदाज सांगितला आहे 4 चमचे तूप घातलेलं आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे बघा मस्तपैकी. आता आपण ह्यामध्ये ना जे गूळ आपण ठेवलं होतं पाण्यात ते आपण गाळून घ्यायचं आहे. गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तो सगळा निघून जातो. आता आपल्याला हे थोडं-थोडं करून आपल्याला हे गुळाचं पाणी घालून घ्यायचं आहे. एकदम घालायचं नाही आहे. तर हे सगळं आता थोडं-थोडं करून मी गुळाचं पाणी घालून घेते यामध्ये. तर आता हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. पण मध्ये रवा घातलेला आहे, तर तो व्यवस्थित चांगला भिजला पाहिजे आणि बाकीचं जे गुळाचं पाणी ठेवलं ते साईडला ठेवायचं ते आपल्याला नंतर वापरायचं आहे. 10 मिनिटं आपल्याला हा रवा असाच भिजत ठेवायचा आहे. 10 मिनिटानंतर बघूया मस्तपैकी असा हा रवा फुलला गेलेला आहे. हे बघा. एकदा मिक्स करायचा आहे. तर आता ह्यामध्ये जो उरलेला जो गुळाचं जे पाणी करून ठेवलं होतं ते आपल्याला घालायचं आहे. हे बघा. तर आता हे मी सगळं गाळून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर चांगलं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी जर द्यायचं असेल तर रात्री असं करून ठेवून द्यायचं. फक्त हे मिश्रण बाहेर ठेवायचं नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि जर तुम्हाला करायचं असेल तर आजं तर तुम्ही असं माझ्या पद्धतीत करू शकता. आता ह्याच्यामध्ये ना मी 10 रुपयाची मिल्क पावडर घातलेली आहे. 10 रुपयाचीच आहे पॅकेट. तर आता हे सगळं व्यवस्थित आता एकदा मिक्स करून घेते बघा. मस्त लागतात आणि ह्या पद्धतीमध्ये मी जे प्रमाण सांगितलं ना त्या पद्धतीतच करा. बघा तुम्ही एकदा बनवाल ना तर नक्कीच तुम्ही परत-परत बनवालच. आता गॅसवर मी अप्पे पात्र ठेवलंय. गॅस काय चालू केलेला नाहीये, पण त्यामध्ये मी आधी तेल घालून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करून घेते. व्यवस्थित हे तेल सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं अप्पे पात्राला. तर पहिलं मी तेल जरा जास्त घातलेलं आहे आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये कसे मग ते अप्पे चांगले व्यवस्थित सुटले जातात आणि नंतरच्या तुम्ही दुसऱ्या बॅचला थोडं तेल कमी घातलं तरी चालेल. तर आता मी ह्यामध्ये हे बघा असं करून हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. 1 चमचाभर मी हे मिश्रण घातलेलं आहे. तर असे हे सगळे आपल्याला अप्पे घालून घ्यायचे आहेत या अप्पे पात्रामध्ये. हे बघा. त्यानंतर आपल्याला झाकण लावायचं आहे आणि फक्त एखाद मिनिट आपल्याला वाफ काढायची आहे. बघा हे अप्पे आहेत ना एवढे झटपट तयार होतात ना आणि मस्त लगेच होतात हे अप्पे. करून ठेवलेत का 2-3 दिवस आरामशीर तुम्ही खाऊ शकतात. तर तर आता हे एका बाजूनी झालेले आहेत. तर ते पलटून घेते हे बघा असे. बरोबर चांगले असे सुटले जातात मस्तपैकी. यामध्ये तूप घातल्यामुळे अजून हे अप्पे खूप चविष्ट लागतात आणि जरासुद्धा हे अप्पे ना असे घट्ट वगैरे होणार नाही. मस्त तसे तर तसेच लागतात. म्हणजे तुम्हाला सांगू केकसारखेच लागतात. तर आता हे सगळ्यात आम्ही एका साईडनी पलटून घेते आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपल्याला असेच भाजून घ्यायचे आहेत. पलटून घ्यायचे आहेत. तर हे बघा झालेले आहेत आता. तर हे मधले जे अप्पे असतात ते लगेच होऊन जातात. साईडचे जरा अप्पे आपल्याला पलटून घ्यायचे असतात. हे बघा आणि लगेच होतात हे अप्पे. हे बघा. तर ह्यामध्ये मी बेकिंग सोडा वगैरे असं काही घातलेलं नाही. जर तुम्हाला पाहिजे तर असं चिमूटभर तुम्ही बेकिंग सोडा तुम्ही घालू शकता. पण न घालता सुद्धा हे अप्पे खूप छान होतात. तर आता हे झालेलं आहे बघा. हे सगळे आता मी काढून घेते. पलटून घेतलेले आहेत मी सगळे अप्पे. तर दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकले गेले ना, की अजून छान लागतात. म्हणजे कच्चापणा राहत नाही त्या अप्प्यांना. आणि आता दुसरी पण बॅच मी घालून घेते. बघा ह्यामध्ये मी तेल जास्त वापरलेलं नाही आहे. थोडं-थोडं तेल घातलेलं आहे मी. आणि आता हे सुद्धा आपल्याला करून घ्यायचे आहेत अप्पे.
कसे वाटले हे गोड अप्पे? आणि हे अप्पे 2-3 दिवस आरामशीर टिकतात. मुलांच्या टिफिनसाठी द्या. मधल्या वेळेत तुम्हाला खायला सुद्धा मस्त हे अप्पे आहेत. जरासुद्धा घट वगैरे होणार नाही. तर चविष्ट अप्पे तयार आहेत. आवडले असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. नक्कीच ही तुम्हाला रेसिपी आवडेल. माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.